दक्षिणी मराठी बंधू मित्रांना हॅरिस किचन मनोपासून स्वागत करतात। आज हॅरिस किचन अंदा मी पाहिल्याचं रेसिपी केरला स्टाईल रेसिपी पावकाय तीयल। ये वेळकायनी ही कारली घालून करायचे का कालवणाचं लहान याच्या पोरांसो वयदाल तकत कारले अवश्य मिळिंगाम वाराला एक 2 दिवस की नहीं 3 दिवस की संपाकाम कारली मिळिंगाचं तेवढं चौकट। आज ये कारलीच कालवण कसं करावं जातो म्हणाचं आज प्रोग्राम पाहिजे पुरा आमच्या चॅनल दिसना सबस्क्राईब करा, बाजूला इथं बेल बटन प्रेस करा। तमाच्या आमच्या व्हिडिओ अपडेट्सचे नोटिफिकेशन्स का तुम्हाला समज मिळेल। येवा प्रोग्राम पाहून पावकाय तीयल करायला काय काय सामान पाहिजे म्हणाच पाहू नका। कारली 100 ग्रॅम, चुंबळ कांदा 8, चिंच 1 चौकट लिंबावड, मीठ रुची अनुसार, तेल 3 इंच 4 टीस्पून, हळदीच पुड अर्ध टीस्पून, फोडणी करायला तेल 1 टीस्पून, मोहर 1 टीस्पून, तोडक करेपाक। ये तीयल मसाला करायला काय काय सामान पज्जेमजिन अर्ध वाटी नारळ कोवर किसुंटिंगाम, तमड़ मिर्सिंग 8, दणे 1 टेबल स्पून, उड़दा दाळ 2 टीस्पून, मिरे अर्ध टीस्पून, खोबरे तेल 3 टीस्पून, तोडक करेपाक, हिंग पाव स्पून। एक चौकट लिंबावड चिंच काडून एक पात्रांत घालून त्याचबरोबर कडत पाणी मिळवून 10 निमिष भिजवून घालावं। 10 निमिष थांबून चिंच नीट कोळून टाकून सोदू कांटिंगाम। आता ही कारली काढून चिरून त्याच्यातलं बिंगी काण टाकून लल्लान स्लाइस बणी कट करून तनीन कांटिंगाम। एक तेल तवा स्टव्वावर ठेवून 1 टीस्पून तेल मिळिंगाम। तेल तावल निकीन त्याच्यात धणे, उड़दा दाळ, मिरे, वाळ मिर्सिंग एग्गिंग घालून नीट वास येजोरी भाजिंगाम। हाथ सुटना ते स्टव फ्लेम येवन मीडियम अंत टिंगो नीट भाजाम। आता ये भाजून गेलं ये प्लेट अंत कांटिंग तेच तेल तवा अंत आम्ही कांटिवल ते किसल ते कोर तें घालून तोडक करेपाक घालिंगाम, हिंगें घालिंग टाकून ते कोर बूड धरना ते गोल्डन ब्राउन कलर येजोरी स्टव मीडियम फ्लेमांसू लो फ्लेम ठेवून नीट सोसनिकीन भाजाम। मोठं ठेवून टाकलं अंतर बूड धरून जाईल, बूड धरना ते मीडियम अंतर ठेवून हाथ सुटना ते नीट भाजून काढून टिंगाम। आम्ही भाजल ते तवड सामानीन नीट निवल्यानंतर ये मिक्सी जार काढून त्याच्यात घालून तोडक पाणी मिळवून पवा ये मादिरी उजुंड स्मूथ पेस्ट दळिंगाम। आता ये मसाला पेस्ट रेडी होंगला। एक तेल तवा अंत 3 टेबल स्पून तेल मिळवाम। आता तेल तावंगल आम्ही कांटिवलते चिरलते कारली त्याच्यात घालून बेश भाजाम। कारली नीट भाजून गेलं एक प्लेट अंत काढून ठेवून टाकमण। आता अंक एक पॅन काढून स्टव्वावर ठेवून 2 टेबल स्पून तेल मिळवून तेल ऊन ओलं की निकी त्याच्यात मोहऱ्या करेपाक आम्ही कांटिवलते चुंबळ कांदा है की तें घालून नीट परतिवाम। ते कांदाचं हिरव वासस की जाम नीट परतिवून टाकूंग का। आता येजांत आम्ही कांटिवलते चिंचाच पाणी त्याच्यात घालाम। घालून टाकून 1.5 स्पून मीठ मिळिंग टाकाम। आता ये चिंचाच पाणी ते हिरव वास जाजोरी नीट कडाम। येजांत आम्ही कांटिवलते हळदीच पुडीन तोडक घालूया। चिंचाच पाणी आता नीट कडून गेलं त्याच्यात आम्ही नीट वदकून ठेवलते कारली काढून त्याच्यात मिळवून नीट डवळाम। ये आता नीट कडिवाळ ठेवाम। ये कडल्यानंतर आम्ही वाटून ठेवलो इंकिनी मसाला पेस्ट ते मिळवून
नीट डवळामं मिक्सी जार अंत पाणी घालून मिळवून टाकून त्याच्यात घालून टाकून नीट डवळामं स्टव येऊन मीडियम फ्लेम अंत टींगामं तम्माच नीट बूड धरनात ये कालवण नीट कडल आता हे कालवण एक 2-3 निमिष कडलं की निक्कीन उतरी वाच पुढं एक कड गूळ तांचं घालामं हे गूळ घालायचं ऑप्शनल जत्र घालूया नाहीतर नको झालं तर हे गूळ येऊन आम्ही गाठलं ते मीठ तिखट आंबट तेवढी बॅलन्स करल अंड हे कालवण उजुंड नीट टेस्ट नसल पावकाय तीयल रेडी होंगल पोळत भातांत हे कालवण घालून कालयून कालत्र उजुंड नीट असल आमची रेसिपी तुम्हाला आवडला असेल म्हणते लाईक करा कमेंट करा शेअर करा आमचे चॅनल विसरणार सबस्क्राईब करा बाजूला एक बेल बटन प्रेस करा तमाच्या आमच्या व्हिडिओ अपडेट्सचे नोटिफिकेशनचा तुम्हाला समज मिळेल नमस्कार धन्यवाद.